Good morning. My name is Sanvi. On 20th February, that was celebrated as National Science Day. So let us see some glimpses. नमस्कार, माझं नाव अर्पिता. 28 फेब्रुवारीला आमच्या शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला होता. चला आपण त्यांचे काही चित्र व चलचित्र बघूया. नमस्ते, मेरा नाम शुभ्रा है. हमारे स्कूल में राष्ट्रीय विज्ञान दिवस मनाया गया था. चलिए कुछ फोटो देखते हैं.